नमस्कार, काव्य रसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे अजून सारे तसेच आहे. आमचे कवींचे काही समूह आहेत, त्यात ओंजळीतील शब्दफुले म्हणून एक समूह आहे. ओंजळीतील शब्दफुले, त्याच्यावर विविध उपक्रम असतात. आठवड्यातून एक वार असतो, तो गुरुवार कवितांचा असतो. दिलेल्या विषयावर किंवा दिलेल्या ओळीचा समाविष्ट करून किंवा दिलेल्या चित्रावर ती कविता लिहायची असते. हा विषय दिला होता एक 1.5 वर्षापूर्वी आणि ह्या ओळी होत्या अजून सारे तसेच आहे. अर्थात ह्याच शीर्षकाच्या त्या समूहात अनेकांनी कविता लिहिल्यामुळे तुम्ही ह्यापूर्वी कोणाची कविता ऐकली असाल किंवा वाचली असाल, पण शीर्षक जरी एक असलं तरी अर्थातच प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाच्या कल्पना, प्रत्येकाचं लिहिण्याचा ढंग वेगळा, त्यामुळे विषय वेगळा झाला. कवितेचे शीर्षक एक असेल पण विषय वेगळा. त्या विषयावर 2 कविता लिहिल्या होत्या आणि गेल्या वर्षी 14 डिसेंबरला ह्याच्यातली पहिली कविता ह्याच शीर्षकाची अजून सारे तसेच आहे ही आपल्या मनमोहक मराठी मालवणी कविता चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर सादर झाली होती. तेव्हाच मी सांगितलं होतं 2 कविता आहेत आणि दुसरा भाग इथे आपण नंतर कधी सादर करू. तर तो आज मी सादर करतोय आणि ही रचना दशाक्षरी आहे. म्हणजे प्रत्येक ओळीत फक्त 10 अक्षर असणार. तर ही दशाक्षरी रचना आज आपण सादर करतोय. अजून सारे तसेच आहे भाग 2. पहिली कविता गतवर्षी झाली, ती तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये त्याची लिंक दिसेल पुढे, तेव्हा ती ऐका तुम्ही कविता. आता सुरू करूया. अजून सारे तसेच आहे, दुसरी कविता. कुणा खेळाया गाद्या गिरद्या, कुणा खेळाया गाद्या गिरद्या कुणी चालती अनवाणीही. कुणाचा खेळाया गाद्या गिरद्या कुणी चालती अनवाणीही. पिढ्यान पिढ्या चालत आले अजून सारे तसेच आहे. कुणा खेळाया गाद्या गिरद्या कुणी चालती अनवाणीही. पिढ्यान पिढ्या चालत आले अजून सारे तसेच आहे. खऱ्यास बाधे सदा गरिबी, खऱ्यास बाधे सदा गरिबी. खोटा खात असे रसमलाई, खऱ्यास बाधे सदा गरिबी. खोटा खात असे रसमलाई. कसे पटावे मोल खऱ्याचे, कसे पटावे मोल खऱ्याचे. अजून सारे तसेच आहे. विकत घेती मान सन्माना, विकत घेती मान सन्माना. गरिबा कुणी उभे करेना, विकत घेती मान सन्माना. गरिबा कुणी उभे करेना. पैसाची देव मानतात ते, पैसाची देव मानतात ते. अजून सारे तसेच आहे. समाजसेवा करीती नेते, समाजसेवा करीती नेते. ममत्व खोटे ढोंगची मोठे, समाजसेवा करती नेते. ममत्व खोटे ढोंगची मोठे. तरीही पुन्हा निवड होते, तरीही पुन्हा निवड होते. अजून सारे तसेच आहे. जाहीरनामे रोज फेकती, निवडणूक आले की जाहीरनामे रोज फेकती मतदारांच्या तोंडावरती. जाहीरनामे रोज फेकती मतदारांच्या तोंडावरती. मिळता सत्ता ते विसरती, मिळता सत्ता ते विसरती. अजून सारे तसेच आहे, अजून सारे तसेच आहे. बदल कुणी कसा करावा, बदल कुणी कसा करावा. अवघे दंग फक्त कांगावा, बदल कुणी कसा करावा. अवघे दंग फक्त कांगावा. वर्षानुवर्ष सुरूच आहे, वर्षानुवर्ष सुरूच आहे. अजून सारे तसेच आहे, वर्षानुवर्ष सुरूच आहे. अजून सारे तसेच आहे. बघा मित्रांनो, यात काय बदल झाले नसेल अशा कितीतरी आणि गोष्टी आहेत की ते तसं चालूच आहे आणि त्यात कोणाला वावगे वाटत नाही. पहिली जी कविता होती अजून सारे तसेच आहे ती निसर्गावर होती. ही राजकारण किंवा गरिबी श्रीमंती, माणसाचं जीवन यावरही अवलंबून आहे. तुम्ही पहिली कविता आहे का, तुम्हाला कवितेची लिंक इथे दिली जाईल आजच्या कवितेत. आणि ही कविता कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळीशी शेअर करा. आणि या चॅनलला कोणी नवीन असेल किंवा कोण जुना जर चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर तो अवश्य करा. धन्यवाद.